friends, in the first video, we saw some information and rules about Roman numerals. In this video, we will see next rules for writing Roman numerals. Rule 3rd. When either I or V is written on the right of the symbol of a bigger number, its value is added to the value of the bigger number. म्हणजे या नियमानुसार जर आय किंवा व्ही हे एखाद्या मोठ्या संख्या चिन्हाच्या उजव्या बाजूला लिहिले गेले तर त्या संख्या चिन्हाच्या किमतीमध्ये आय किंवा व्हीची किंमत मिसळून त्याची किंमत ठरवली जाते. फॉर एक्झाम्पल, इफ वी राईट आय इन द राईट ऑफ व्ही, इट्स व्हॅल्यू बिकम्स 5+1 इज इक्वल टू 6. म्हणजे जर आय हे त्याच्यापेक्षा मोठ्या संख्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्या आय किंवा व्हीची किंमत त्या मोठ्या संख्या चिन्हाच्या किमतीमध्ये मिसळून त्याची किंमत ठरवली जाते. देन व्ही इट्स व्हॅल्यू बिकम्स 5+1+1 इज इक्वल टू 7. इन द सेम वे, इफ वी राईट आय इन द राईट ऑफ इयर्स, इट्स व्हॅल्यू बिकम्स 10+1 इज इक्वल टू 11. अँड इफ वी राईट व्ही इन द राईट ऑफ इयर्स, इट्स व्हॅल्यू बिकम 10+5 इज इक्वल टू 15. पुन्हा एकदा हा नियम नीट लक्षात घ्या. जर आय किंवा व्ही हे संख्या चिन्ह जर त्यापेक्षा मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजव्या बाजूला लिहिले गेले तर त्या संख्येच्या किमतीमध्ये त्याची किंमत मिसळून एकूण किंमत ठरवली जाते. देन रूल 4. व्हेन आय इज रिटन ऑन द लेफ्ट ऑफ व्ही आर एक्स, देन इट्स व्हॅल्यू इज सबट्रॅक्टेड फ्रॉम द व्हॅल्यू ऑफ व्ही आर एक्स. हाउएव्हर द सिम्बॉल आय इज नॉट रिटन मोर दॅन वन्स बिफोर व्ही आर एक्स. आपण नियम तिसरा जो पाहिला की संख्येच्या उजवीकडे जर छोटं संख्या चिन्ह लिहिलं तर संख्यामध्ये त्याची किंमत मिसळली जाते, त्याच्याबरोबर विरुद्ध हा नियम आहे. जर मोठ्या संख्या चिन्हाच्या डाव्या बाजूला छोटे संख्या चिन्ह लिहिले गेले तर त्याची किंमत मोठ्या संख्या चिन्हातून वजा होते. फॉर एक्झाम्पल, इफ वी राईट ऑन द लेफ्ट, इफ वी राईट आय ऑन द लेफ्ट ऑफ व्ही, इट बिकम्स 5-1 इज इक्वल टू 4. इफ वी राईट आय ऑन द लेफ्ट ऑफ एक्स, इट बिकम्स 10-1 इज इक्वल टू 9. परंतु हे आपण उजवीकडे लिहिताना एका पुढे एक, दोन किंवा तीन वेळा सुद्धा लिहू शकत होतो, परंतु तेच संख्या चिन्ह आय डावीकडे लिहित असेल आपण व्हीच्या किंवा एक्सच्या, तर आपण ते फक्त एकदाच वापरू शकतो, दोनदा तीनदा वापरू शकत नाही. नाऊ लेट सी हाऊ टू राईट 1 to 10 रोमन नंबर यूजिंग रोमन न्यूमरल्स. 1, 2, 4, 4 we should write I left to V. 5 is equal to V. 6 we should write I on the right of V. 7 2 times I on the right of V. 8 3 times I on the right of V. 9 we should write I on the left of X. 10 madun he minus honar. 10 there is symbol X for 10. Start. Here we have completed our first lesson, Roman numerals.